54व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे। त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे डेलिगेट रजिस्ट्रेशनचं जे काउंटर आहे तिथे त्यांनी आजपासून कार्ड्स वितरित करण्याला सुरुवात केली आहे आजपासून। सो आपण निश्चितच म्हणू शकतो की इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल यावर्षी जोरात थाटामाटात गोव्यात साजरा होणार आहे। ESGच्या या व्हेन्यूवरती मी सध्या आहे आणि आपण पाहू शकता की आजपासून कार्ड्स वितरण डेलिगेट किट रजिस्ट्रेशनचं जे वितरण आहे कार्डांचं ते इथे सुरू केलेलं आहे। स्टुडंट रजिस्ट्रेशन असेल त्यांचं देखील डेलिगेट रजिस्ट्रेशन आहे ते सुद्धा आजपासून वितरित करण्यात येणार आहे। त्याचबरोबर सिने एन्थुझियास्ट म्हणजे चित्रपट रसिक असतील प्रेमी असतील त्यांच्यासाठीचं कार्डचं आजपासून वितरण सुरू झालं आहे। आणि त्याचबरोबर फिल्म प्रोफेशनल्स म्हणजे चित्रपट दिग्दर्शक असतील निर्माते असतील तंत्रज्ञ असतील कलाकार असतील त्यांचं देखील रजिस्ट्रेशन ॲप्लाय झालेलं आजपासून त्यांची कार्ड्स डेलिगेट किट्स आजपासून ESGच्या बाहेर जे सेंटर आहे तिथे आजपासून वितरणासाठी सुरुवात झाली। आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा भला मोठा असा प्रकारचा बॅनर वेलकम डेलिगेट्स 54th इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया हा 20 ते 28 तारखेपासून सुरू होणारा महोत्सव याची जय्यत तयारी आपण काही आतली देखील दृश्य पाहणार आहोत। आज आतमध्ये कशा प्रकारे काम सुरू आहे आपण त्याचाही एक छोटीशी झलक पाहणार आहोत। व्हेन्यूजच्या संदर्भामध्ये जर बघायला गेलं तर यावर्षी 4 मोठे व्हेन्यूज इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडियामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत। त्यातला एक व्हेन्यू म्हणजे ESGचा मॅकॅनिस पॅलेस स्क्रीन 1 आणि स्क्रीन 2 असे 2 स्क्रीन आहेत। स्क्रीनमध्ये ज्युरीसाठी तो ऑडिटोरियम असणार आहे आणि स्क्रीन 1 मध्ये मागच्या वर्षीपर्यंत मास्टर क्लास किंवा फिल्म्स दाखवली जात होती। यावर्षी देखील तशाच प्रकारचं स्वरूप मॅकॅनिस पॅलेसच्या स्क्रीन 1चं असणार आहे। मास्टर क्लास होणार आहेत त्याचबरोबर फिल्म्स देखील दाखवल्या जाणार आहेत। ESGतला हा एक महत्त्वाचा आणि चर्चेत असलेला महत्त्वाचा व्हेन्यू म्हणजे मॅकॅनिस पॅलेस। भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या व्हेन्यूजच्या संदर्भामध्ये आपण पाहतोय मॅकॅनिस पॅलेस नंतरचा दुसरा महत्त्वाचा व्हेन्यू म्हणजे आयनॉक्स। माझ्या पाठीमागे पाहू शकता की हे आयनॉक्सचं प्रशस्त अशा प्रकारचं मोठं थिएटर जिथे जवळजवळ 4 स्क्रीनिंग असणार आहेत। 4 मोठे ऑडिटोरियम्स आहेत इथे आणि त्या प्रत्येक ऑडिटोरियममध्ये सिनेमे दाखवले जाणार आहेत। ऑडिटोरियम 1 असेल 2 असेल 3 असेल आणि 4 या 4ही ऑडिटोरियममध्ये संपूर्ण म्हणजे इफीतील जेवढे चित्रपट आहेत जवळजवळ 270 सिनेमे आहेत हे विविध व्हेन्यूजमधील थिएटर्समध्ये दाखवलं जाणार आहे। आणि त्यातीलच हा एक महत्त्वाचा व्हेन्यू म्हणजे ओल्ड GMC आयनॉक्स पणजीतलं। दुसरं व्हेन्यू जे आहे ते परवरीमध्ये आहे। परवरीतलं मॉल दी गोवा या मोठ्या मॉलमधलं दुसरं आणि अत्यंत महत्त्वाचं व्हेन्यू मॉल दी गोवातील आयनॉक्स। आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या स्क्रीनिंगनंतर संपूर्ण कास्ट अँड क्रू जिथे मीडिया समुदायासमोर येतो आणि संपूर्ण निर्मितीची प्रक्रिया सांगतो आपले अनुभव सांगतो त्याच्यासाठी एक सेंटर आहे मीडिया सेंटर। प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो यांच्या मदतीनं हे सेंटर आहे आणि तिथे मीडिया समुदायाला आपली चित्रपट निर्मितीची प्रक्रिया समजावून देण्यासाठी आणि आपला एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी PIBनं तिथे एक कॉन्फरन्स हॉल उभा करून दिलेला आहे। आणि तिथे मीडियाच्या मीटिंग्स असतील किंवा मीडिया समुदायासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या तिथे मिळतात आणि एक मीडियासाठीचा एक चांगली गोष्ट असणारा PIBचा मीडिया सेंटर। कला अकादमी गोवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील एक महत्त्वाचा व्हेन्यू म्हणजे कला अकादमी। या कला अकादमीच्या DMKमध्ये अत्यंत दर्जेदार अशा प्रकारच्या चित्रपटांचं स्क्रीनिंग आजवर झालेलं आहे। आणि पुन्हा एकदा 2 वर्षांच्या विश्रांतीनंतर 2 वर्ष रिनोव्हेशनसाठी हे थिएटर बिझी असल्यामुळे हे 2 वर्ष बंद होतं पण 2 वर्षांच्या विश्रांतीनंतर हे थिएटर पुन्हा एकदा 54व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा व्हेन्यू असणार आहे। यावर्षी DMK या थिएटरमध्ये या ऑडिटोरियममध्ये चित्रपट दाखवले जाणार नाहीत पण मास्टर क्लासचं आयोजन या ठिकाणी होणार आहे। जे दिग्गज कलाकार मग ते करण जोहर असतील विजय सेतुपती असेल राणी मुखर्जी असतील सारा अली खान असतील असे दर्जेदार आणि स्टारकास्ट जी इथे येणार आहे त्यांचा मास्टर क्लास
कला अकादमीच्या DMK मध्ये होणार आहे आणि पुन्हा एकदा कला विश्वासाठी असेल, इफीच्या चाहत्यांसाठी असेल, सिनेरसिकांसाठी असेल, खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर हा व्हेन्यू पुन्हा एकदा ओपन होतोय याचा आनंद आणि याचा उत्साह चित्रपट रसिकांमध्ये असणार आहे आणि इफीच्या चाहत्यांमध्ये असणार आहे। त्यामुळे यंदाचा इफी कला अकादमीमध्ये होणार आहे, याच्यामुळे चित्रपट रसिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे। भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये इफीचे मुख्य व्हेन्यूज कोणते असणार आहेत ते दाखवलं। थोडक्यामध्ये ओल्ड GMC आयनॉक्स, त्याच्यानंतर ESG मॅकॅनिक्स पॅलेस, त्याचबरोबर कला अकादमीचं DMK हे ऑडिटोरियम यावेळेला मुख्य व्हेन्यूज म्हणून असणार आहेत। आणि अर्थातच कला अकादमी यावर्षी 2 वर्षांच्या विश्रांतीनंतर रिओपन झाली आणि इफी यावर्षी इथे आयोजित केला जाणार आहे। याच्या व्यतिरिक्त देखील 2 व्हेन्यूज ॲड झाले आहेत, ते म्हणजे अशोक थिएटर आणि झी स्क्वेअर हे 2 थिएटर यावर्षीच्या व्हेन्यू म्हणून असणार आहेत। आता हे मुख्य व्हेन्यूपैकी सामान्य गोवेकरांसाठी त्याचबरोबर पर्यटकांसाठीचे 3 व्हेन्यूज यावर्षी सरकारनं पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी फिल्म्स दाखवल्या जाणार आहेत। त्यातला हे जे व्हेन्यूज आहे ते ओपन स्क्रीनिंग असणार आहे, त्याच्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन किंवा डेलिगेशन पास या गोष्टींची तिथे आवश्यकता नसणार आहे। त्याच्यामधला पहिला सगळ्यात मोठा व्हेन्यू म्हणजे मिरामार बीच, ज्या ठिकाणी ओपन स्क्रीनिंग होणार आहे, ओपन पडदा लावणार आहेत आणि थेट किनाऱ्यावरती तुम्हाला सिनेमा चित्रपटाचा अनुभव घेता येणार आहे। दुसरा अत्यंत महत्त्वाचा व्हेन्यू साऊथ गोव्यातला रवींद्र भवन, या ठिकाणी देखील ओपन स्क्रीनिंग असणार आहे आणि तिथे देखील सामान्य गोवेकरांना ज्यांचं रजिस्ट्रेशन नसणार आहे त्यांना देखील तिथे पाहता येणार आहे आणि त्याचबरोबर पर्यटकांना देखील त्या ठिकाणी सिनेमा पाहता येणार आहे। यावर्षी आणखी एक व्हेन्यू नव्यानं त्याची जागा ठरवण्यात आली आहे, ती म्हणजे GTDC पार्किंग अंजुनाचं। त्या ठिकाणी देखील इफीचा यावर्षीचे ओपन स्क्रीनिंग होणार आहेत आणि त्या ठिकाणी पर्यटकांना आणि सामान्य गोवेकरांना यावर्षीचा इफी अनुभवता येणार आहे। तर ह्या होत्या इफीच्या अनुषंगानं जे कुठले व्हेन्यूज आहे त्याची माहिती। प्रुडंट मीडियासाठी तुळशीदास चारी यांच्यासह मी ऋषिकेश सावंत, प्रुडंट।